नमस्कार. आज आपण खानदेशातील सर्वांच्या आवडीचा पौष्टिक आणि पारंपरिक असा ज्वारीच्या धिरड्यांचा प्रकार बनवणार आहोत. यामध्ये मेथी आणि ज्वारीचा घाटा बनवून हे धिरडे बनवले जातात. खायला अगदी मऊ, लुसलुशीत आणि जाळीदार हे धिरडे आहेत. चवीला म्हणायला गेलं तर गोड, आंबट, तिखट असे लागतात. तर हे कसे बनवायचे ते आज आपण पारंपरिक पद्धतीने बघणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी इथे आपल्याला ज्वारीच्या धिरड्यांसाठी 1 किलो ज्वारी घ्यायची आहे. ज्वारीऐवजी तुम्ही ज्वारीचा दुसरा प्रकार दादर सुद्धा वापरू शकता. त्या दादरमुळे पण धिरडे खूप छान येतात. तर इथे मी 1 किलो ज्वारी घेतलेली आहे. इथे 1 किलोच्या प्रमाणानुसार सांगितलेलं आहे. सर्वात आधी ज्वारी धुवून घ्यायची, यात सर्व पाणी फेकून द्यायचं आहे आणि पुन्हा ज्वारीमध्ये पाणी टाकून आपल्याला 1 तासासाठी ही ज्वारी भिजत ठेवायची. त्यामुळे साल मऊ होतात. 1 तासानंतर पुन्हा ज्वारी आपल्याला चोळून धुवून घ्यायची आहे आणि सर्व ज्वारीतलं पाणी निथळून काढायचं आहे. त्यानंतर ज्वारीतलं पाणी काढल्यानंतर आपल्याला या पद्धतीने लाकडी ठेचणीने दाणे ठेचून घ्यायचे आहे. याला काढण्याची पद्धत सुद्धा म्हणतात. पूर्वीच्या काळी उखळ असायची. उखळामध्ये ज्वारी कांडून घेत होते. त्यामुळे दाणे हलके व्हायचे आणि धिरडे मऊसूत व्हायचे. पण आता उखळ नसल्यामुळे आपण भांड्यामध्ये या पद्धतीने ज्वारी घ्यायची आहे आणि लाकडी ठेचणीने 10 ते 15 मिनिटांसाठी ज्वारी ठेचून घ्यायची आहे. म्हणजे साल हलकेसे मऊ होतात आणि ज्वारी सुद्धा हलकी होते. त्यामुळे धिरडे लुसलुशीत आणि मऊ होतात. तर ही प्रोसेस आपल्याला ज्या दिवशी तुम्ही ज्वारी भिजत घालणार असाल सकाळी, त्याच दिवशी आपल्याला करायची आहे. ही प्रोसेस स्किप करायची नाही. त्यानंतर दाणे ठेचून झाल्यानंतर पाणी घालायचं आणि 3 दिवस ही ज्वारी भिजत घालायची आहे. तिघही दिवशी आपल्याला सकाळी पाणी चेंज करून नवीन पाणी टाकायचं आहे. दुसऱ्या दिवशी रात्री आपल्याला 2 वाटी ज्वारी घ्यायची आहे. तिला आधी पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि रात्रभर पाण्यामध्ये ही भिजत ठेवायची आहे. दुसरीकडे आपल्याला पाव वाटी मेथी घ्यायची आहे. मेथीला सुद्धा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि भिजत घालताना यामध्ये आपल्याला पिण्याचं पाणी घालायचं आहे. म्हणजे जेणेकरून ते पाणी फेकता येणार नाही. ते पाणी आपल्याला धिरड्यांमध्ये यूज करता येईल. ही प्रोसेस आपल्याला ज्वारीला दुसरा दिवस असेल तेव्हा फॉलो करायची आहे. तिसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही इथे बघू शकता मेथी अगदी व्यवस्थित भिजलेली आहे आणि ज्वारी सुद्धा हलकीशी मऊ झालेली आहे. ज्वारी लवकर भिजत नाही, पण साल थोडेसे मऊ झालेले आहेत. त्यानंतर ज्वारीला पुन्हा आपल्याला चोळून धुवून घ्यायचं आहे आणि हे सर्व पाणी फेकून द्यायचं आहे. पाणी सर्व निथळून घेतल्यानंतर कॉटनच्या कपड्यावरती आपल्याला फॅन खाली 15 ते 20 मिनिटांसाठी ज्वारी सुकवून घ्यायची आहे. इथे तुम्ही बघू शकता 15 ते 20 मिनिट आपण ज्वारी फॅन खाली सुकवून घेतलेली आहे. सर्व पाणी यातलं सुकलेलं आहे. त्यानंतर आता ही ज्वारी थोडीशी ओलसर आहे, तेव्हाच आपल्याला मिक्सरला बारीकसर अशी दळून घ्यायची आहे. थोडी-थोडी करून मिक्सरच्या भांड्यामध्ये ज्वारीचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता या पद्धतीचं पीठ आपण तयार करून घेतलेलं आहे. हे पीठ आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि या पद्धतीनेच आपल्याला सर्व ज्वारी बारीक करून घ्यायची आहे. इथे पीठ तयार झालेलं आहे. आता या पिठामध्ये आपल्याला भिजलेली मेथी टाकायची आहे. तर मेथी टाकताना जे पाणी आहे त्या पाण्यासकटच आपल्याला मेथी यामध्ये टाकायची आहे. या पिठाचा आपण घाटा तयार करून घ्यायचा आहे. म्हणून आपल्याला आधीच पीठ पाण्याने भिजवून घ्यायचं आहे. गरम पाण्यामध्ये हे पीठ जर डायरेक्ट टाकलेलं असेल, तर गाठी होण्याची शक्यता असते. म्हणून सुरुवातीलाच हे पीठ या पद्धतीने भिजवून घ्यायचं आहे आणि नंतरच आपल्याला गरम पाण्यामध्ये हे पीठ टाकायचं आहे. घाटा बनवताना आपल्याला पाण्याचं प्रमाण जे पीठ आपण भिजवून घेतलेलं आहे, त्याच्या दुपटीने पाणी घ्यायचं आहे. पाणी गरम करून घ्यायचं आहे आधी. पाण्याला उकळी आल्यानंतर या पद्धतीने थोडं-थोडं करून पीठ आपल्याला पाण्यामध्ये सोडत जायचं आहे.
पाण्यामध्ये या पद्धतीने थोडं-थोडं करून पीठ टाकायचं आहे. सर्व पीठ टाकल्यानंतर गॅसची फ्लेम ही आपल्याला स्लो ठेवायची आहे आणि एकसारखा घाटा हलवत राहायचा आहे, जेणेकरून गाठी होणार नाही. घाटा थोडासा घट्ट झाल्यानंतर झाकण ठेवायचं आहे आणि 2-2 मिनिटांसाठी वाफ आणत राहायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता घाटा अर्धवट शिजलेला आहे. घाटा शिजत आल्यानंतर या पद्धतीने चारही बाजूंनी बुडबुडे येतात. या बुडबुड्यांचा आवाज जर येत असेल तर पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी झालेलं आहे. तेव्हा तुम्ही थोडं पाणी यामध्ये टाकू शकता, गरम पाणी. त्यानंतर बुडबुडे आल्यानंतर त्यांचा जर आवाज येत नसेल, तर पाण्याचं प्रमाण योग्य झालेलं आहे आणि घाटा शिजत आलेला आहे. घाटा शिजत आल्यानंतर या पद्धतीने मध्यभागी सेंटरला या पद्धतीने घाटा जमायला लागतो, म्हणजे आपला घाटा अगदी व्यवस्थित शिजलेला आहे. हा घाटा जर व्यवस्थित शिजलेला असेल, तर धिरडे अगदी छान व्यवस्थित काढले जातात. नाहीतर ते तुटण्याची शक्यता असते. आता घाटा व्यवस्थित शिजलेला आहे. त्यानंतर या घाट्याला आपण थंड करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता सर्व घाटा अगदी 1 ते 2 तास थंड करून घेतलेला आहे. त्यानंतर आता हा घाटा आपल्याला एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे आपल्याला 3 दिवस भिजत घातलेली ज्वारी घ्यायची आहे आणि तिला आधी स्वच्छ धुवून घ्यायचं आहे 1 ते 2 पाण्याने आणि सर्व पाणी फेकून द्यायचं आहे. ज्वारी भिजत घालताना 3 दिवस जर पाणी चेंज करत राहाल, तर ज्वारीला वास सुटत नाही आणि अगदी व्यवस्थित अशी ज्वारी भिजून होते. इथे ज्वारी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर ही भिजलेली ज्वारी आता आपल्याला घाट्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. ज्वारीच्या धिरड्यांची ही 3 ते 4 दिवसांची प्रोसेस तुम्हाला मोठी वाटत असेल, परंतु खानदेशामध्ये थंडीच्या दिवसांमध्ये नवीन ज्वारी आलेली असते. त्यामध्ये थंडीमध्ये हा पदार्थ पौष्टिक असतो म्हणून तिथे हा आवर्जून बनवला जातो. बरेच लोक हे पीठ विकतात सुद्धा इडलीच्या पिठाप्रमाणे. तर इथे तुम्ही बघू शकता ज्वारी आणि घाटा पण मिक्स करून घेतलेला आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये याला बारीकसं दळून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता अगदी इडलीच्या पिठासारखंच पीठ आपण दळून घेतलेलं आहे. त्यानंतर पीठ दळून झाल्यानंतर एका भांड्यामध्ये हे पीठ काढून घ्यायचं आहे आणि याच पद्धतीने थोडी-थोडी ज्वारी घेऊन पाणी टाकत आपल्याला सर्व पीठ तयार करून घ्यायचं आहे. इथे सर्व पीठ दळून झालेलं आहे. त्यानंतर आता पीठ पुन्हा आपल्याला एकदा फेटून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून रात्रभर हे फर्मेंटेशनसाठी ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही इथे बघू शकता पीठ अगदी व्यवस्थित फर्मेट झालेलं आहे. त्यानंतर जेवढं आपल्याला धिरड्यांसाठी पीठ लागणार आहे तेवढं एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि बाकीचं पीठ तुम्ही फ्रिजमध्ये ठेवू शकता. सर्वच पिठामध्ये मीठ आणि मसाला टाकायचा नाहीये. त्यानंतर मसाला तयार करण्यासाठी 2 चमचे धणे, 1 चमचा जिरं, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि 5 ते 6 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे आणि याचा बारीकसर असा मसाला तयार करून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपल्याला मसाला तयार करून घ्यायचा आहे. हा मसाला जेवढं पीठ तुम्हाला धिरड्यांसाठी लागत आहे त्याच पिठामध्ये टाकायचा आहे. सर्व पिठामध्ये मसाला टाकायचा नाहीये. या मसाल्यामुळे धिरड्यांना चव छान येते. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. पीठ व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर तव्याला तेल लावून घ्यायचं आहे. तवा व्यवस्थित तापल्यानंतर गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे आणि उत्तप्प्यासारखे जसे आपण उत्तप्पे काढतो जाडसर तसेच आपल्याला हे धिरडे काढून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे बघू शकता धिरड्यांना अगदी व्यवस्थित अशी जाळी पडत आहे. म्हणजे आपलं पीठ व्यवस्थित फर्मेट झालेलं आहे. पीठ जर व्यवस्थित फर्मेट झालेलं असलं तर जाळी छान पडते. त्यानंतर धिरड्यांची वरची बाजू सुकल्यानंतरच आपल्याला तेल टाकायचं आहे.
कडा सुटायला लागल्यानंतर या पद्धतीने आपल्याला धिरडं खालची बाजू वर करून घ्यायची आहे आणि दोघं बाजूंनी तेल टाकून एकसारखं धिरडं भाजून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता एकसारखा रंग आलेला आहे आणि दोघं बाजूंनी धिरड्यांना जाळी पडलेली आहे. त्यानंतर बारीक केलेला गूळ कडेपासून आपल्याला या पद्धतीने पसरवून घ्यायचा आहे. एकसारखा गूळ कडेपासून टाकत घेतलेला असेल तर धिरड्याला चव छान येते. धिरड्यावरती गूळ टाकल्यानंतर पुन्हा आपल्याला ही बाजू खाली करायची नाहीये. गूळ टाकून झाल्यानंतर पुन्हा थोडंसं तेल घालायचं आहे आणि या पद्धतीने धिरडं दोघं बाजूंनी व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता धिरड्यांना दोघं बाजूंनी व्यवस्थित जाळी पडलेली आणि किती लुसलुशीत झालेला आहे. तर याची चव गोड, आंबट, तिखट अशी लागते. तर हा पदार्थ खानदेशामध्ये खूप आवडीने खाल्ला जातो. तर एकदा नक्की करून बघा. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.